पनवेल तालुक्यातील कुंडेबहा ग्रामपंचायतीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे ग्रामपंचायत हद्दीतील दंडाची वाडी येथील नागरिकांना नॅशनल हायवे ओलांडण्यासाठी पादचारी पुलाच्या कामाला नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाकडून मंजुरी देण्यात आली आहे. येत्या 15 दिवसात या पुलाचे काम सुरू होणार असल्याचे प्रोजेक्ट डायरेक्टर यशवंत यांनी सांगितले. यावेळी सरपंच सदाशिव वासकर, उपसरपंच संगीता पाटील, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पाटील, विनोद भोईर, ऋषिकेश वासकर, करिश्मा वासकर, जागृती वासकर, यशोदा कातकरी, आमदार महेश वाडी यांचे स्वीय सहाय्यक प्रवीण काळबागे, भाजप उलवे नोड अध्यक्ष निलेश खारकर यांच्यासह आदिवासी बांधव उपस्थित होते. आमच्या ग्रामपंचायत कुंडेवाडा हद्दीतील दंडाचीवाडी हा गाव जो हायवेच्या पलीकडे आहे, तेथील शाळेतील मुलांना आणि वृद्ध माणसांना किंवा सर्वच लोकांना, नागरिकांना गावात येण्यासाठी किंवा पनवेलला येण्यासाठी खूप म्हणजे 8 पदरी हायवे आणि 2 सर्व्हिस रस्ते ओलांडून पार करून यावे लागायचे. खूप वेळा इथे अपघात झाला आणि बरेच लोक मृत्युमुखीसुद्धा पडली. आम्ही गेल्या 4 वर्षापासून इथे फॉलोअप करतो NHAI ऑफिसला की साहेब आम्हाला इथे एक 5-4 पूल आमच्या आदिवासी बांधवांना करून द्यावा. माननीय आमदार महेश बालदी साहेब तसेच प्रशांत ठाकूर साहेबांनासुद्धा आम्ही पत्र दिले, त्या ते सुद्धा स्वतः इथे येऊन त्यांनीसुद्धा या गोष्टीचा पाठपुरावा केला. आज आम्ही इथे सर्वजण इथले जे आरओ साहेब आहेत त्यांना भेटण्यासाठी आलो होतो की खोतकर साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो आणि त्यांनी दिवाळीपूर्वी आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांना एक गोड बातमी अशी दिली की तुमचा येत्या 15 दिवसामध्ये हा 5-4 पुलाचा काम आम्ही सुरू करणार आहोत. जवळपास 7-8 कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि लवकरात लवकर तो पूल त्यांनी NHAI पूर्ण करून द्यावा आणि आमच्या आदिवासी बांधवांना मोठा दिलासा द्यावा ही त्यांना मी विनंती करतो. तसेच आम्हाला या कामासाठी ज्याने आमचे आमदार महेश बांदी साहेब तसेच प्रशांत ठाकूर साहेब यांनी आम्हाला मोलाचे असे सहकार्य केलं आणि हा पूल 5-4 पूल मंजूर करून दिला त्यांचेही मी आभार मानतो.